मस्त पेड्यासारखे मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे बघा. ह्यो आपलं लाडू बघा मस्त. जे का कामावर जाता आणि डाळ भाजूची दळूची आणूची परत त्या पीठ भाजूचा एवढी इरड काढण्यापेक्षा फुटाण्याचा डाळवा आणा आणि त्याचे करा लाडू तसेच लागतात आणि हा फक्त आपल्या पटकन 10 मिनिटात करून घेऊ कोय आणि तेमक्याच साहित्यात अवघे 3 साहित्य म्हणशाल ना तर 3 साहित्यात हे लाडू होतात. आणि बाकीचं जे ड्रायफ्रुट्स टाका तुमच्या इच्छेनुसार ती गोष्ट इच्छेनुसार बाकी 3 साहित्य हे लाडू होतातच होतात. चला आता करूया सुरुवात. 300 ग्राम डाळवा घेतलाय त्याका ही 100 ग्राम कमी म्हणजे 200 ग्राम साखर. तुमका वही तर कमी जास्त तुम्ही आवडीनुसार करू शकता. आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घ्यायचे. मी मनुका आणि चारोळी घेतले भारी गमतात. 1 चमचा वेलची पावडर आधीच करून ठेवलेली दिवाळीच्या तयारीत आपल्या असा तशी आणि जेवढा लागात तेवढा तूप. एवढा तूप लागायचा नाही तरी पण मी घेतलंय जेवढा लागात तेवढाच तूप. आता ह्या डाळव्या वाण्याच्या दुकानात सहज कुठेही गावता आणि आता दिवाळीच्या सीझन मध्ये गावताच गावता. तसे आपल्या गावी हे अख्ख्या याचे लाडू करतात म्हणजे ह्या डाळव्याचे काय करतोय डाळवा खाता. काय करतो हाय कर रेसिपी करता करता बिझी ठेवलंय. आता तसा ह्या भाजूची गरज नसता कारण भाजलेली असता तरी सुद्धा आपण ही जराशी हातात गरम लागत एवढी भाजून घ्यायची. वाट जराशी म्हणजे आपल्या हातात गरम लागत ना तेवढी शेकाक वही आहे म्हणजे याचं पीठ बरं. अशी जर बघितली ना तर गरम लागाक वही. आता ही एवढी गरम नाही ती आता घेते पण ढवळूक वही की त्या आपली कढई भले जाड बुडाची असली तरी ती जाळ काहीतरी करापतली. आता ही हातात माझ्या गरम लागता बघा चटको लागता मी लगेच टाकून देतोय म्हणजे ही झाली आपली गरम. आता मी गॅस बंद करते. थंड करून मिक्सरला थंड करत ठेवलेलं. मिक्सर मध्ये लावलं तर मिक्सर काय होता गरम होता. तोपर्यंत आपण साखर वाटून घेऊया. साखरेचा अंदाज तुमचा पण पिठी साखरच वही का साखर. आता माझ्या हातात सोसताना म्हणजे ही डाळ झाली जरा दमट झाली एवढी पण थंड नाही झाली. पिठी साखर दळून घेतले त्याच भांड्यात डाळवा घेते. ही बघा ही वाटून घेतलंय. आता मी 2 बॅच मध्ये घेते. मिक्सरचा भांडा जर मोठा असाल तर सगळी एकत्र होऊ शकतात. मध्ये मध्ये भार्गव शूटिंग करताय हो बरा पडतं. थोडका तूप वया असला तर ह्या भांड्यातच घ्यायचा. तडको पॅन जास्त नाही घेतलंय बघा नाही अर्ध. आता कडवून किती होतं त्याचा पण अंदाज घेऊया. नाही तर जास्त तूप झाला तर हे लाडू परत बेसन सारखेच बसतात ते पण. त्याच्यामुळे आता किती तूप लागतं ते बघूया. हे बघा एवढं पीठ झालंय. एवढा पीठ झाला. ती साखर पण मी अंदाजान आता घालतलंय. कमी जास्त गोड किती ती पिठी साखर भले अख्खी साखर कमी दिसली तरी पिठी साखर वाढता. फक्त विरघळून घेतोय मी एकदम कण नाही आणत आहे. तर गॅस बंद केलाय भांडा तसाच ठेवते. आपण मिक्स करूया साखर. पीठ भाजीची गरज नाही कारण हे डाळवा ऑलरेडी भाजलेला असता आणि आपण गरम पण करून घेतलं. 3-4 मिनिटं चांगली गरम केलं डाळ. अरे बघा थोडी पिठी साखर ठेवली. हातीनच बेस्ट होता काय तर काही लाडू ना सपक लागतात काही गोड लागतात म्हणून शक्यतो मिश्रणात हातानच ढवळायचा. हात पहिले स्वच्छ करायचे. ते तर आपण करतो. कोरोनापासून एक शिक मिळालेली आहे सारखे सारखे हात धुवा. मस्त सफेद सफेद ढोक दिसत. पण त्याच्यात तूप गेल्यावर ते येतो लो रंग. आता ही वेलची घालून घेते कारण ती पण आपल्या मिक्स करूची. पिठी साखर तेव्हाच्या तेव्हा जर दळून घातली ना तर गुटळे होत नाही. मग मोडाचे लागणार तर गुटळे मोडून चिरड जाता. आता ह्या मिश्रण याच्यात ओतून घेऊया. गरम नाही आपले लाडू काय खुसखुशीत करूचे नाहीत मोहन नाही करूचा. गरम नाही म्हणून बिंदास पिठान बघा हातात घातलंय. आता मी असो लाडू वळवते पण एकाना तूप भरपूर लागतं. पीठ कसा तूप खेचून घेता. मग आपण काय करायचा हा एक आता दुसरा सोल्युशन म्हणजे टीप
काय तर कढईत तूप घ्यायचा आणि ह्या पीठ सगळा भाजून घ्यायचा, मग गरम गरम असते वेळी लाडू आपले होतील. तसे असे होतात. हे बघा, हे झालं. पण तूप खूप लागतं. हा, बेसनचे लाडू सारखंच आहे ना, काय फरक हा. मग तूप जास्त पण बरं नाही, हा, कारण प्रत्येक गोष्टीमध्ये आपण तूप वापरणार. हो. चला आता आपण कढई दाखवूया. शेवाचे लाडू, बुंदीचे लाडू, कळीचे लाडू, दामट्याचे लाडू, मोफत प्रकार. तुमका किती माहिती आपल्याक माहिती असते, तुम्ही देवा एक एक, म्हणजे आमची तशी करतलो रेसिपी भाऊ कसे होतात कशा तिथे, आणि काय घालू तर तावो सांगा. हा, तर तुम्ही पण एक वेगळ्या प्रकारच्या लाडूची रेसिपी आमच्यावर शेअर करा. हे बघा, तुपाचा प्रमाण व्यवस्थित झाला आणि लाडू आपले आता वळूक सुरुवात झाले. गरम गरम तूप जेव्हा काढला तेव्हा, म्हणजे तूप जेवढं लागतं ना तुमच्या अंदाजावर तुम्हाला लाडू वळा गेले की समजा तूप झाला. बेसनच्या लाडवासारखंच आहे. तरी पण तुमका जर कमी तूप घालून नाही वळा केले तर आता ती सोपी ट्रिप आहे. डायरेक्ट मिक्सराक लावायचे. मिश्रण तूप हलक्या होता, पीठ हलक्या होता आणि लाडू वळाक येत. आता गरम गरम तोपर्यंत मी वळवून घेते. जर थंड झाला आणि नाही लाडू वळा केले तर मी ताच करतले, मिक्सराक लावतले, म्हणजे गॅस पण आपली वाचतली. मस्त पेड्यासारखे मऊसूत, तोंडात टाकताच विरघळणारे. बघा, यो आपलं लाडू बघा, मस्त एकदम बेसनासारखं, पेड्यासारखं. भार्गव खाना, आता तर त्याने तोंडच उघडलंय बघा. बेसनचे लाडू कोण खाना. माझ्या टेस्टरने खाल्ले लाडू. असे हे डाळव्याच्या पिठाचे लाडू झटपट होतात, 10-15 मिनिटात. जास्त काही कष्ट करायची गरज नाही. ते तुम्ही नक्की करून बघा. जे का अगदीच वेळ नाही. आणि म्हणतात ना, एकदा झालेलाच तसा सुयेरी लो सुतकीला की दिवाळीच्या दिवशी पाणी इला, तर त्याच वेळी सुयेरा सुतकात काय करत नाही, मग पटकन आणायची डाळ आणि बांधायचे लाडू आणि करायची दिवाळी साजरी. ह्यो एक पर्याय. कसं वाटलं कमेंट मध्ये नक्की सांगा.